कसं झाला बाबा कमबॅक एसपीजी। तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो देखील नेहमीप्रमाणे खूपच कडक होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आपण अशाच प्रकारचा कलर चेंजिंग फ्लॅश इफेक्ट वाला स्टेटस व्हिडिओ कशा प्रकारे बनवू शकतो। आणि अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशन सोबत काही प्रीसेटची आवश्यकता आहे। तर त्या सर्वांची लिंक मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथून तुम्ही ते यूज करू शकता। आणि तिथून डाउनलोड करण्यात तुम्हाला काही अडचण येत असेल तर तुम्हाला करायचं काय, तर तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल जॉइन करायचं आहे, कारण टेलिग्राम चॅनलवर मी सगळं काय अपलोड करत असतो, त्यामुळे टेलिग्राम चॅनल नक्की जॉइन करा। आणि सोबतच जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आज फर्स्ट टाइम आला असाल तर मग आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा, कारण काही अशाच प्रकारचे दर्जेदार एडिटिंगचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी आपल्या मराठी भाषेतून आणत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। चला तर मग मित्रांनो, आता जरासाही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूयात। तर मित्रांनो, आता मी इथं ओपन केलं आहे अलाइट मोशन ॲप्लिकेशन। ओपन केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं मधोमध प्लसच्या आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि पुन्हा तुम्हाला ज्या पण रेशिओवर स्टेटस बनवायचा आहे तो रेशिओ तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे। तर मी इथं 4:5 हा रेशिओ सिलेक्ट करतो आणि पुन्हा इथं जे बॅकग्राऊंड आहे ते तुम्हाला इथं ब्लॅकवर ठेवायचं आहे आणि सिंपली क्रिएट प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर सिंपली प्लसवर टॅप करायचं आहे, पुन्हा इथं ऑडिओवर क्लिक करून। तर मित्रांनो, आता मी जे तुम्हाला इथं म्युझिक दिलं आहे ते म्युझिक तुम्हाला इथं ॲड करायचं आहे। म्युझिक ॲड केल्यानंतर सिंपली तुम्हाला आता इथं करायचं आहे काय, तर सिंपली साईडला स्क्रॉल करायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला इथं 4 सेकंदवर यायचं आहे। ठीक आहे, मित्रांनो 4 सेकंदवर येऊन इथं सिंपली तुम्हाला करायचं आहे, तर तुम्हाला इथं कोपऱ्यामध्ये एक आयकॉन दिसेल, सिंपली त्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा इथे एक लाल टिक लावून द्यायची आहे। ठीक आहे, आता पुन्हा मी साईडला स्क्रॉल करतो आणि सिंपली मी इथं 6.15 वर येतो। ठीक आहे, तर 6.15 वर मी इथं देखील एक बीट मार्क करून घेतो आणि पुन्हा आता साईडला स्क्रॉल करून सिंपली तुम्हाला इथं करायचं आहे काय, तर सिंपली तुम्हाला इथं 16.15 वर यायचं आहे आणि इथं देखील एक टिक लावून द्यायची आहे। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर पुन्हा मी थोडंसं आता पुढे जातो आणि पुन्हा इथं करायचं काय, तुम्हाला 18 सेकंदवर एक टिक लावून द्यायची आहे। ठीक आहे, मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला करायचं काय, तर आता पुन्हा साईडला स्क्रॉल करायचं आहे आणि पुन्हा 19.15 वर येऊन सिंपली 19.15 वर येऊन इथं एक टिक लावून द्यायची आहे। ठीक आहे, आणि फायनली आपल्याला शेवटला यायचं आहे आणि इथं एक टिक लावायची आहे। ठीक आहे, मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता काय अशा प्रकारे मी जवळपास सगळीकडे टिक मार्क करून घेतले। तर आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं करायचं आहे काय, तर सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज व्हिडिओमध्ये येऊन तर इथे एक टेक्स्ट पेन जे आहे तो टेक्स्ट पेन जी तुम्हाला इथं ॲड करायचं आहे। ठीक आहे, तर मित्रांनो, हा टेक्स्ट पेन जी ॲड केल्यानंतर सिंपली तुम्हाला खाली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला काय अशा प्रकारे याला मधोमध असं सेट करायचं आहे। ठीक आहे, पुन्हा इथून बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर सिंपली साईडला स्क्रॉल करून आपण जी टिक लावली आहे 6.15 तिथं येऊन सिंपली तुम्हाला त्याला काय अशा प्रकारे इथं लांबवून घ्यायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला 4 सेकंदवर यायचं आहे आणि पुन्हा 2 भागामध्ये तुम्हाला काय अशा प्रकारे याला स्प्लिट करायचं आहे। ठीक आहे, तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता काय अशा प्रकारे मी त्याला स्प्लिट केला आहे। आता पुन्हा तुम्हाला करायचं काय, सिंपली 6.15 वर यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर सिंपली तुम्हाला सर्वात पहिला जो फोटो आहे तो फोटो तुम्हाला इथं ॲड करायचा आहे। फोटो ॲड केल्यानंतर सिंपली तुम्हाला खाली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, पुन्हा तिसऱ्या नंबरच्या आयकॉनवर क्लिक करून सिंपली लेफ्ट साईडला स्क्रॉल करून तुम्हाला हा जो फोटो आहे तो परफेक्टली स्क्रीनमध्ये ॲडजस्ट करायचा आहे। पुन्हा पहिल्या नंबरच्या आयकॉनवर क्लिक करून याला मधोमध सेट करायचं आहे। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर सिंपली बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर सिंपली तुम्हाला इथे घड्याळाचा आयकॉन दिसेल, सिंपली त्या घड्याळाच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा इथली जी फोटोची ड्युरेशन आहे ती तुम्हाला काय अशा प्रकारे इथं 4x वर सेट करायची आहे। पुन्हा ॲरोच्या आयकॉनवर क्लिक करून सिंपली तुम्हाला इथं लेफ्ट साईडला स्क्रॉल करायचं आहे आणि वरती तुम्हाला एक ड्युरेशनचं ऑप्शन दिसत असेल तर ती ड्युरेशन तुम्हाला काय अशा प्रकारे इथं 0.10x वर सेट करायची आहे। ठीक आहे, पुन्हा इथून तुम्हाला बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर पुन्हा आता मी तुम्हाला दुसरा फोटो ॲड करून दाखवतो, प्लसवर क्लिक करायचं आहे, पुन्हा इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता मी इथं हा जो फोटो आहे तो फोटो ॲड करतो, पुन्हा या फोटोला तुम्हाला परफेक्टली स्क्रीनमध्ये ॲडजस्ट करायचं आहे। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे, पुन्हा घड्याळाच्या आयकॉनवर टॅप करून सिंपली ती ड्युरेशन 4x वर सेट करायची आहे, पुन्हा ॲरोच्या आयकॉनवर क्लिक करून तर वरती तुम्हाला ड्युरेशनचं ऑप्शन दिसतच असेल तर ती ड्युरेशन तुम्हाला काय अशा प्रकारे इथं 0.10x वर सेट करायची आहे। ठीक आहे, मित्रांनो, तुम्ही बघू शकता 2 फोटो मी इथं ॲडजस्ट केले आहेत। तर काय अशा प्रकारे आपण इथं जी टिक लावली आहे 16.15 तिथपर्यंत सिंपली तुम्हाला हे जे फोटो आहेत ते फोटो ॲड करायचे आहेत आणि इथं जी फोटोची ड्युरेशन आहे ती मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला इथं 10x वर सेट करायची आहे। ठीक आहे, तर चला मित्रांनो, मी जवळपास तिथपर्यंत फोटो ॲडजस्ट करतो आणि इथं जी फोटोची ड्युरेशन आहे ती मी काय अशा प्रकारे इथं 10x वर सेट करून देतो। ठीक आहे, तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता काय अशा प्रकारे हीच प्रोसेस फॉलो करून मी 16.15 सेकंदपर्यंत हे जे फोटो आहेत ते फोटो मी इथं ॲडजस्ट करून घेतले आहेत। तर आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला पुन्हा 16.15 वर यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता इथं देखील तुम्हाला फोटो ॲड करायचा आहे। फोटो ॲड केल्यानंतर सिंपली तुम्हाला या फोटोला खाली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, पुन्हा तिसऱ्या नंबरच्या आयकॉनवर क्लिक करून या फोटोला परफेक्टली स्क्रीनमध्ये ॲडजस्ट करायचं आहे, पुन्हा बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर पुन्हा तुम्हाला इथं घड्याळाच्या आयकॉनवर टॅप करायचं आहे आणि इथली जी फोटोची ड्युरेशन आहे ती तुम्हाला काय अशा प्रकारे 4x वर सेट करायची आहे, पुन्हा बॅक यायचं आहे।
बॅक आल्यानंतर आता पुन्हा तुम्हाला साईडला स्क्रॉल करायचा आहे, प्लसवर क्लिक करायचा आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन पुढचा फोटो ॲड करायचा आहे. पुन्हा तुम्हाला या फोटोला परफेक्टली स्क्रीनमध्ये ॲडजस्ट करून द्यायचा आहे. पुन्हा बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर पुन्हा याची ड्युरेशन तुम्हाला काय अशा प्रकारे इथं 4x वर सेट करायची आहे. ठीक आहे. तर आता एवढं केल्यानंतर फायनली जो शेवटचा फोटो आहे तो शेवटचा फोटो देखील तुम्हाला इथं ॲड करायचा आहे. ठीक आहे. तर मी इथं हा जो फोटो आहे तो फोटो ॲड करतो. पुन्हा या फोटोला मी परफेक्टली स्क्रीनमध्ये ॲडजस्ट करतो. तर आता एवढं केल्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सिम्पली आपण जी टिक लावली 18 सेकंद तिथे येऊन जे काही राईट साईडला पार्ट आलेला आहे तो काही तुम्हाला काय अशा प्रकारे इथे ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. ठीक आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता काय अशा प्रकारे याच्या मधोमध मी 3 फोटो ॲडजस्ट करून दिलेत. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला 18 सेकंदवर यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचा, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर याच्या पुढे तुम्हाला फोटो ॲडजस्ट करायचे आहेत. हा फोटो मी इथे ॲड करतो. फोटो ॲड केल्यानंतर पुन्हा तुम्हाला फोटोला परफेक्टली ॲडजस्ट करून द्यायचा आहे. पुन्हा बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर सिम्पली घड्याळाच्या आयकॉनवर टॅप करायचा आहे. पुन्हा इथली ड्युरेशन तुम्हाला 4x वर सेट करून सिम्पली ॲरोच्या आयकॉनवर क्लिक करायचा आहे आणि वरती तुम्हाला एक ड्युरेशनचं ऑप्शन दिसत असेल तर ती ड्युरेशन तुम्हाला काय अशा प्रकारे इथे 0.12 वर सेट करायची आहे. ठीक आहे. आणि पुन्हा इथून बॅक यायचं. मित्रांनो काय अशा प्रकारे आपण इथे जे टिक लावले 19.15 तिथपर्यंत सिम्पली तुम्हाला हे जे फोटो आहेत ते फोटो तुम्हाला इथे ॲडजस्ट करायचे आहेत आणि त्याची फोटोची ड्युरेशन आहे ती तुम्हाला काय अशा प्रकारे 0.12 वर सेट करायची आहे. ठीक आहे. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता काय अशा प्रकारे मी 19.15 सेकंदपर्यंत देखील फोटो ॲडजस्ट करून दिलेत. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली 19.15 वर यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा, इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन आता पुढचा फोटो तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. तर मी इथं हा जो फोटो आहे तो फोटो ॲड करतो. पुन्हा या फोटोला मी परफेक्टली स्क्रीनमध्ये ॲडजस्ट करून देतो. पुन्हा बॅक येतो. बॅक केल्यानंतर सिम्पली तुम्हाला आता शेवटला यायचं आहे. पुन्हा त्या फोटोला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं एक्सपांड करून द्यायचा आहे. ठीक आहे. पुन्हा बॅक यायचं आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता काय अशा प्रकारे मी इथं जवळपास सगळीकडे फोटो ॲडजस्ट करून दिले. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय सर्वात स्टार्टिंगला यायचं आणि इथं जो PNG आपण ॲड केला आहे त्या PNGवर क्लिक करायचं आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन ॲड इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला एक इफेक्ट ॲड करायचा आहे. तर तो इफेक्ट ॲड करण्यासाठी सिम्पली तुम्हाला ऑपॅसिटी व्हिजिबिलिटी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला डिझॉल्व हा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं ॲड करायचा आहे. ठीक आहे. पुन्हा स्टँडर्ड सेटिंगवर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला करायचं आहे काय तर आता पुन्हा सर्वात स्टार्टिंगला यायचं आणि तुम्हाला खाली एक की ॲनिमेशनचा आयकॉन दिसेल. सिम्पली त्यावर क्लिक करून तुम्हाला इथे एक टिक लावून द्यायचे आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथली जी स्ट्रेंथ आहे ती तुम्हाला काय अशा प्रकारे इथं हाय करून द्यायची आहे आणि पुन्हा तुम्हाला इथं करायचं काय 4 सेकंद उरायचं आहे आणि तुम्हाला की ॲनिमेशनचा आयकॉन लावायचा आहे आणि पुन्हा इथली जी स्ट्रेंथ आहे ती काय अशा प्रकारे तुम्हाला इथं 0 वर सेट करायची आहे. ठीक आहे. तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं काय सिम्पली इथून बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर सिम्पली तुम्हाला आता इथं करायचं काय तर आता आपण इथं जेवढे काही फोटो ॲडजस्ट केले त्या फोटोमध्ये तुम्हाला इथं शेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर शेक इफेक्ट अप्लाय करण्यासाठी नेहमीप्रमाणे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एका शेक इफेक्ट प्रोजेक्टची लिंक भेटून जाईल आणि तो शेक इफेक्ट तुम्हाला तिथून इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. आणि जर शेक इफेक्ट इम्पोर्ट करायला तुम्हाला काही पण अडचण येत असेल तर तुम्ही आपले पूर्वीचे व्हिडिओ बघू शकता. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की कशाप्रकारे आपण शेक इफेक्ट इम्पोर्ट करतो. ठीक आहे. तर मित्रांनो शेक इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट झाल्यानंतर सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत आणि पुन्हा इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आत्ता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथे ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर सिम्पली वरती स्क्रॉल करून सर्वात पहिला जो PNG आहे त्या PNGवर क्लिक करायचा आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर हा इफेक्ट अप्लाय केल्यानंतर सिम्पली तुम्हाला वरती स्क्रॉल करायचा आहे. पुन्हा ऑसिलेटवर क्लिक करायचा आहे आणि इथला जो अँगल आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे इथं 45 वर सेट करायचा आहे. ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता काय अशा प्रकारे मी इथं 45 वर हा अँगल सेट केला आहे. पुन्हा इथून बॅक यायचा आहे. बॅक केल्यानंतर सिम्पली तुम्हाला खाली 3 डॉटवर क्लिक करायचा आहे. इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत आणि पुन्हा 4 सेकंडच्या पुढे जो PNG आहे त्या PNGवर क्लिक करायचा आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि पुन्हा सर्वात वरती डिझॉल्व हा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करून काय अशा प्रकारे इथं डिलीट करून द्यायचा आहे. ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता काय अशा प्रकारे मी इथं इफेक्ट अप्लाय करून दिले आहेत. तर आता एवढं केल्यानंतर पुन्हा तुम्हाला इथं करायचं काय 6.15च्या पुढे जे फोटो आहे त्या फोटोमध्ये तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ठीक आहे. पुन्हा डिझॉल्व हा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करून डिलीट करून द्यायचा आहे आणि खाली 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत. पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर सिम्पली दुसऱ्या फोटोवर क्लिक करायचा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. ठीक आहे. तर मित्रांनो काय अशा प्रकारे आपण इथं जी टिक लावली आहे 16.15 तिथपर्यंत सिम्पली तुम्हाला या फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करायचे आहेत. तर चला मित्रांनो मी जवळपास 16.15 सेकंदपर्यंत इथं जेवढे काही फोटो ॲडजस्ट केले आहेत त्या फोटोमध्ये मी इथं इफेक्ट अप्लाय करून देतो. ठीक आहे. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता काय अशा प्रकारे मी 16.15 सेकंदपर्यंत इथं जेवढे काही फोटो होते त्या फोटोमध्ये मी हा इफेक्ट अप्लाय करून दिला आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे काय साईडला स्क्रॉल करून 18 सेकंदवर यायचं आहे आणि 18 सेकंडच्या पुढे जे फोटो आहेत म्हणजे सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर मी क्लिक करतो. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं मी हा इफेक्ट अप्लाय करतो. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला वरती स्क्रॉल करायचं आहे. पुन्हा ॲड इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथं करायचं आहे का कलर अँड लाईट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्हाला हॉट कलर हा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं ॲड करायचा आहे. पुन्हा स्टँडर्ड सेटिंगवर क्लिक करायचं आहे. तर हा इफेक्ट ॲड केल्यानंतर सिम्पली त्यावर क्लिक करायचा आहे आणि पुन्हा इथला जो कलर आहे तो कलर तुम्हाला काय अशा प्रकारे इथं चेंज करायचा आहे. ठीक आहे. तर मी अशा प्रकारे इथं लालवर सेट करून देतो. ठीक आहे. आणि पुन्हा इथून बॅक येतो. बॅक आल्यानंतर सिम्पली तुम्हाला इफेक्टमध्ये यायचं आहे. 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत आणि पुन्हा जो पुढचा फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करायचा आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. पुन्हा तुम्हाला करायचं आहे काय पुन्हा हॉट कलरवर क्लिक करून पुन्हा तुम्हाला इथला कलर आहे तो काय अशा प्रकारे इथं चेंज करायचा आहे. ठीक आहे.
तर आता एवढं केल्यानंतर फायनली जे पुढचे 2 फोटो आहेत त्या फोटोमध्ये देखील तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. पुन्हा इथला कलर जो आहे तो कलर तुम्हाला काय अशा प्रकारे इथं चेंज करत राहायचा आहे. ठीक आहे. चला मित्रांनो, मी काय अशा प्रकारे इथं पुढच्या फोटोमध्ये देखील इफेक्ट अप्लाय करतो आणि इथला कलर जो आहे तो कलर काय मी अशा प्रकारे इथं चेंज करतो. ठीक आहे. तर तुम्ही इथं बघू शकता काय अशा प्रकारे मी प्रत्येक फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून इथला जो कलर आहे तो काही मी अशा प्रकारे इथं वेगवेगळा कलर सेट केला आहे. ठीक आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली 19.15च्या पुढे जो फोटो आहे त्या फोटोवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. पुन्हा वरती स्क्रॉल करून सिम्पली तुम्हाला हॉट कलरवर क्लिक करायचं आहे. आणि आता इथं तुम्हाला करायचं आहे काय सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे. सिम्पली तुम्हाला खाली एक की ॲनिमेशनचा आयकॉन दिसेल. सिम्पली त्यावर क्लिक करून तुम्हाला इथे टिक लावून द्यायचे आहे. पुन्हा तुम्हाला साईडला स्क्रॉल करून थोडंसं पुढे यायचं आहे आणि पुन्हा इथे एक टिक लावून सिम्पली इथला कलर तुम्हाला काय अशा प्रकारे चेंज करायचा आहे. पुन्हा साईडला स्क्रॉल करून तुम्हाला पुढे एक टिक लावायची आहे आणि पुन्हा कलर चेंज करायचा आहे. ठीक आहे. काय अशा प्रकारे तुम्हाला शेवटपर्यंत स्क्रॉल करून प्रत्येक इथे टिक लावून कलर चेंज करायचा आहे. ठीक आहे. चला मित्रांनो, मी जवळपास शेवटपर्यंत काय अशा प्रकारे टिक लावून कलर चेंज करून देतो. ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता काय अशा प्रकारे मी शेवटच्या फोटोमध्ये देखील इफेक्ट अप्लाय करून दिलेत. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे काय पुन्हा इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला दुसऱ्या नंबरच्या फोटोवर क्लिक करायचं आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत. पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक केल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला साईडला स्क्रॉल करून तर आपण इथे जी टिक लावली 16.15 तिथं येऊन सिम्पली 16.15 सेकंडच्या पुढे जो फोटो आहे त्या फोटोवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. पुन्हा ॲड इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला कलर अँड लाईट या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला हॉट कलर हा इफेक्ट ॲड करायचा आहे. ठीक आहे. हा इफेक्ट ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला त्यावर क्लिक करून इथला कलर तुम्हाला चेंज करायचा आहे. पुन्हा बॅक यायचा आहे. बॅक केल्यानंतर इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत आणि पुन्हा पुढच्या फोटोमध्ये तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि इथला जो कलर आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे इथं चेंज करायचा आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता काय अशा प्रकारे मी जवळपास सगळ्या फोटोमध्ये जे इफेक्ट आहे ते इफेक्ट मी इथं अप्लाय करून दिलेत. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे काय तर सिम्पली तुम्हाला इथं 6.15 वर यायचं प्लसवर क्लिक करायचा इमेज आणि व्हिडिओमध्ये तर इथे एक शॅडो इफेक्ट आहे तो शॅडो इफेक्ट तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, हा शॅडो पेन ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला खाली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या आयकॉनवर क्लिक करायचा आहे. पुन्हा तिसऱ्या नंबरच्या आयकॉनवर क्लिक करून लेफ्ट साईडला स्क्रॉल करून तुम्हाला काय अशा प्रकारे याला परफेक्टली फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करून द्यायचा आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सिम्पली शेवटला येऊन तुम्हाला त्याला काय अशा प्रकारे इथं एक्सपांड करून द्यायचं आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला पुन्हा 6.15 वर येऊन प्लसवर क्लिक करायचा इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता पुन्हा तुम्हाला जो टेक्स्ट पेन आहे तो टेक्स्ट पेन तुम्हाला इथं ॲड करायचा आहे. पुन्हा खाली मूव्ह अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचा आहे. तिसऱ्या नंबरच्या आयकॉनवर क्लिक करून याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं बारीक करायचं आहे आणि पुन्हा पहिल्या नंबरच्या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला त्याला काय अशा प्रकारे इथं खाली मी मधोमध परफेक्टली सेट करून देतो. ठीक आहे. आणि पुन्हा इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सिम्पली शेवटला येऊन तुम्हाला काय अशा प्रकारे त्याला इथं एक्सपांड करायचं आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे काय पुन्हा सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे. प्लसवर क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला इथे एक चौकोनी शेप सिलेक्ट करायचा आहे आणि हा जो शेप आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे इथं परफेक्टली फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करून द्यायचा आहे. ठीक आहे. आणि पुन्हा इथून तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सिम्पली तुम्हाला कलर अँड फिल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला तिसऱ्या नंबरला कलरचा एक आयकॉन दिसेल त्यावर क्लिक करून तर तुम्हाला खालती लाल कलर सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि पुन्हा तुम्हाला इथला जो कलर आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे इथं लालवर सेट करायचा आहे आणि वरती डन करून द्यायचा आहे. ठीक आहे. तर आता एवढं केल्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे. पुन्हा ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये वरती स्क्रॉल करायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला कलरच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला इथं होई नावाचं ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ठीक आहे. पुन्हा इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सिम्पली शेवटला येऊन तुम्हाला त्याला काय अशा प्रकारे इथं एक्सपांड करायचं आहे. पुन्हा इफेक्टवर क्लिक करायचं आहे. ॲड इफेक्टवर क्लिक करायचं आहे. पुन्हा ओपॅसिटी व्हिजिबिलिटीमध्ये येऊन तुम्हाला ब्लिंक इफेक्ट ॲड करायचा आहे. हा इफेक्ट ॲड केल्यानंतर सिम्पली इथली फ्रिक्वेन्सी आहे ती तुम्हाला काय अशा प्रकारे 3 किंवा 4 वर सेट करायची आहे. ठीक आहे. पुन्हा इथून बॅक यायचं आहे. तर मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे 6.15 वर यायचं आहे. प्लसवर क्लिक करायचा इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर इथं जो स्मोक इफेक्ट आहे तो स्मोक इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे. पुन्हा खाली मूव्ह अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचा आहे. तिसऱ्या नंबरच्या आयकॉनवर क्लिक करून लेफ्ट साईडला स्क्रॉल करून सिम्पली तुम्हाला बॅक यायचं आहे. पुन्हा ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लायटरमध्ये येऊन याला स्क्रीनवर सेट करून सिम्पली बॅक यायचं आहे. ठीक आहे. आता पुन्हा तुम्हाला साईडला स्क्रॉल करायचं आहे आणि जे काही राईट साईडला पार्ट आलेला तो तुम्हाला काय अशा प्रकारे इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. ठीक आहे. मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर तुम्हाला सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे. प्लसवर क्लिक करायचा इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर ओव्हरले इफेक्ट आहे तो ओव्हरले इफेक्ट ॲड करायचा आहे. हा इफेक्ट ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला या इफेक्टला काय अशा प्रकारे परफेक्टली ॲडजस्ट करून बॅक यायचं आहे. पुन्हा ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लायटनमध्ये येऊन तर इथं चौथ्या नंबरला कलर डॉज नावाचं एक ऑप्शन आहे ते ऑप्शन तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे. पुन्हा इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सिम्पली साईडला स्क्रॉल करून जे काही राईट साईडला पार्ट आलेला आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. ठीक आहे. मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर आपला हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ फायनली रेडी झाला आहे. तर सिम्पली तुम्हाला या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो, हाच होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर आपल्या आजच्या व्हिडिओला एक लाईक करा आणि सोबतच जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आज फर्स्ट टाईम आला असाल तर मग आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.